मंडळी, लोन देणाऱ्या बाईक फोनवर सांगले आमची कोकणात लय जमीना, आमका काय तुमचा लोन नको. तैसून डोसो खाऊक गेलंय परेलाग असलेल्या प्रकाश डोसा सेंटरात. निमरान जीव जाव केलेलो पहिली थंड पाण्याची बाटली घेतलंय आणि जीव शांत केलाय. डोशेवाल्या अण्णांनी उत्तप्प्याचो एक समान जमिनीचं वाटप केलं आणि एक हात पाठी घेऊन डोश्यावर माझो सातबारा मांडल्यान. डोश्यावर सगळं माल मसालो एकत्र करून माका मस्तपैकी गरम गरम मसाला डोसो काकान खाऊक दिल्यान. डोसो एकदम गरम गरम आणि क्रिस्पी होतो. मस्तपैकी डोशात तोडलंय आणि गावात जसं वाळात बुडवून काढतात तसं सांबारात आणि चटणीत बुडवून पहिलो घास खाल्लंय. डोसो एकदम टेस्टी होतो आणि मनात एकदम भरून गेलो. हायल्या अण्णान माका सांगल्यान आमची फ्रँकी लय चांगली आ, ती टेस्ट कर आणि तुझ्या गाववाल्यांका नक्की सांग फ्रँकी कशी आ. फ्रँकीत पनीर मग भरून भरून टाकलेल्यान आणि टेस्ट खूप चांगली होती. तुम्ही हाय गेलास तर तुमका डोसो आणि फ्रँकी कशी वाटली आमका नक्की कळवा. चला मग गाववाल्यानू हैसून निघतंय आणि तुमका भेटतंय पुढच्या व्हिडिओत.